नमस्कार, मी संघवी राजवर्धन. गोमंतक डिजिटलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. काल आपण पाहिलं तर गोव्यातल्या पिळण या भागामध्ये मोठी भीषण अशी आग लागली होती. बेजस बेकर या कंपनीला, जो रंगांचा उद्योग करतो आणि हा जो कलर आहे तो इमारतींसाठी वापरण्यात येतो आणि ही जी कंपनी आहे ती या पिळण भागात म्हणजे औद्योगिक वसाहत आहे तिकडे ही कंपनी आहे आणि अनेक वर्ष ही कंपनी इथं काम करते. पण काल आपण पाहिलं तर काल एक दुपारच्या दरम्यान इथं भीषण आग लागली आणि या भीषण आगीमध्ये जवळपास कोट्यावधी रुपयांचं नुकसान झालेलं आहे. आणि महत्त्वाची बाब मध्ये यामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाही, कारण पहिल्यांदा प्राथमिक स्वरूपात जी आग लागली होती तिला विझवण्याचं काम केलं इथल्या लोकांनी. मात्र ही आग आटोक्यात आली नाही आणि त्यानंतर ह्या आगीने मोठं भीषण रूप घेतलं आणि आपण पाहिलं तर जवळपास जी ही पूर्ण कंपनी आहे ती जळालेली दिसते. काही 2-3 युनिट आहेत ती मात्र सेफ राहिलेली आहेत आणि ते वाचवण्यात या लोकांना यश आलेलं आहे. आपण आता सुद्धा पाहतो की आतल्या भागामध्ये अजूनही जी आग आहे ती धुमसत आहे, कारण काल एवढ्या मोठ्या प्रमाणात इथं आग होती. याची भीषणता आपल्याला पाहता तर जवळपास 10 किलोमीटरच्या एरियामध्ये हा सगळा धूर होता, या आगीचा धूर होता तो इकडे पूर्ण लोटला होता आणि आकाशामध्ये जसे पावसाचे ढग येतात, काळे ढग, त्या पद्धतीनं पूर्ण वातावरण तयार झालेलं. एवढी या आगीची भीषणता होती. बर्जर बेकर ही जी कंपनी आहे ती कंपनी इथं होती आणि त्या कंपनीचं नेहमीप्रमाणे काम सुरू होतं. जवळपास 94 कामगार इकडे काम करत होते आणि हे रंगांचं काम असतं, म्हणजे जसं इमारतीला आपण जे कलर्स वापरतो ते कलर्स इकडे बनवले जात होते. बर्जर हा एक मोठा ब्रँड आहे, कलरसाठी बरीच लोक वापरतात आणि ती ही कंपनी होती. बर्जर ही स्वीडिश कंपनी आहे, युरोपियन, आणि बेकर ही स्वीडिश आहे. तर या दोन कंपन्या मिळून हा इथे व्यवसाय होता त्यांचा आणि मोठ्या प्रमाणात इथे रंगांचा हा उद्योग आपण म्हणू इथे सुरू होता. ही कंपनी इथं काम करत होती. आताही आपण पाहतो की वेगवेगळ्या केमिकल्स वापरून इकडे रंग तयार केले जात होते आणि आता आपण पाहतो की ही आग जी आहे ती विझवण्याचं अजून सुद्धा काम इथं म्हणजे शर्थीचे प्रयत्न इकडे ते आग विझवण्यासाठी चालू असलेले पाहायला मिळत आहेत. अग्निशामक दलाचे जवान आहेत ते इकडे कार्यरत आहेत आणि समोर तुम्ही बघत असाल की काही लोडिंगसाठी अनलोडिंगसाठी ट्रक किंवा गाड्या होत्या किंवा काही पूर्ण जे युनिट होतं ते अख्खं जळालेलं इकडे पाहायला मिळत आहे. समोर तुम्ही पाहताय अग्निशामक दलाचे जवान आहेत जे काम करत आहेत. केमिकलचा वापर करून ही आग आहे ती विझवण्याचा इकडे प्रयत्न होतोय. प्रेशर दिवस 2004 मध्ये ही जी कंपनी आहे बर्जर बेकरची, ती या औद्योगिक वसाहतीमध्ये इकडे बऱ्याच कंपन्या आहेत आणि त्या कंपन्यांमध्ये ही बर्जर बेकर कंपनी होती आणि पॉलिस्टर आधारित जे काही पेंट्स तयार होतात म्हणजे जे काही कलर तयार होतात ते इकडे तयार केले जायचे. काल दुपारी 2:30च्या दरम्यान ही आग लागली आणि त्यानंतर सायरन झाला की लोकांना म्हणजे पहिल्यांदा प्राथमिक स्वरूपामध्ये ही आग विझवण्याचा कंपनीने प्रयत्न केला
आहे त्या इक्विपमेंटमध्ये, पण ती आग आटोक्यात आली नाही. त्यानंतर अग्निशामक दलाला बोलवण्यात आलं आणि जवळपास पाहिलं तर पिळर्ण आणि म्हापशाच्या एरियातले अग्निशामक दलाचे जवान इकडे कार्यरत होते. मात्र तेव्हाही आग आटोक्यात आली नाही. रात्रभर ही आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न सुरू होता. अगदी पहाटेपर्यंत हे काम सुरू होतं. या आगीची एवढी भीषणता होती की 2.5 किलोमीटर एरियामधले जे लोक राहत होते तर त्यांना श्वसनाचे त्राससुद्धा असू शकतात. तर अशा लोकांना या 2.5 किलोमीटरच्या एरियातून त्यांना स्थलांतरित करण्यात आलं, कारण पूर्ण हे धुराचे लोट आहेत ते इकडे पसरत होते. अग्निशामक दलाचे कर्मचारी आणि काही अधिकारी आहेत तिकडे कंपनीचे, तर ते इकडे पाहायला मिळतात. ही आग विझवण्याचं जोखमीचं काम, म्हणजे आता पूर्णतः आग ही विझलेली आहे. काल ह्या आगीचं स्वरूप पाहिलं असता कशा पद्धतीने ही आग आपण थांबवू शकतो याचं चित्र आपल्याला इकडे दिसतंय. कारण पूर्ण जे लोखंड किंवा ज्या पद्धतीचे पत्रे इकडे आपण पाहतोय ते अक्षरशः वितळून गेलेले पाहायला मिळत आहेत. काही मशीन सुद्धा आहेत इकडं कार्यरत, जे सामान जळालेलं आहे ते बाजूला करण्याचा प्रयत्न करत आहेत. आपल्याला फ्रंटवरून जेवढं दिसतंय तेवढं आपण इकडे दाखवण्याचा प्रयत्न करतोय. शॉर्ट सर्किटमुळं ही आग लागली होती असा प्राथमिक अंदाज आहे. आणि पहिल्यांदाच आपण पाहिलं जी एंट्री होती त्या एंट्रीच्या बाजूला एक युनिट आहे, गोदाम आहे, जिकडे कच्चा माल ठेवला जातो. तिथंच ही आग पहिल्यांदा भडकली. आणि जे पेंट तयार करतात त्या पेंटमध्ये वेगवेगळे केमिकल्स वापरले जातात. तर त्या केमिकल्सचाच भडका उडल्याचं इकडे सांगण्यात येत आहे पोलिसांकडून, किंवा प्राथमिक जो अंदाज आहे तो इकडे अजून कशामुळे आग लागली, कशी लागली आणि याला जबाबदार कोण आहे या संदर्भात काहीच माहिती नाही आहे. पण सध्याची तरी ही माहिती आपल्याला इकडे पाहायला मिळते. जे काही प्रोडक्शन युनिट होतं आणि मॅन्युफॅक्चरिंगचं युनिट होतं ते मात्र इथं सेफ आहे. बाकी सगळं या कंपनीचं जे काही आहे ते जळालेलं आहे. आपण जसं पेंटचा स्मेल येतो अगदी त्या पद्धतीने इकडे स्मेल येतो आहे, कारण जळालेला सगळं इकडं जो काही फ्लो आहे पाण्याच्या फवाऱ्याने ते धुवून घालवतात. तर अक्षरशः तो पेंटचा जो वास आहे तो वास इकडे येतोय आणि थोडा त्राससुद्धा होतोय, म्हणजे श्वसन करताना म्हणा किंवा काय. आपण बघू शकतो की इथं ती आग अजूनही आहे खाली. हे जे आता आपल्याला समोर अग्निशामक दलाचे कर्मचारी दिसत आहेत, आपण इथे बघू शकतो. इथे आग अजूनही आहे. इथे राज इकडे
म्हणजे आपण लाईव्ह ही दृश्य पाहतोय, अजूनही ही आग जी आहे ती विझलेली नाही आहे, अजूनही आतमध्ये आग आहे ती आपल्याला इकडे दिसते. आणि मला माहीत नाही लाईव्हच्या माध्यमातून कितपत ते तुम्हाला दिसत असेल, पण मी स्पष्ट इकडे बघू शकते की भयानक अशी आग अजूनही आहे. आगीचे लोट आपल्याला दिसतात, जसं ज्वालामुखी असतो आणि ज्वालामुखीचं जे स्वरूप असतं अगदी त्याच पद्धतीने ही आग आपल्याला इकडे दिसतीये. आतमध्ये पाण्याचा जो फुवारा आहे तो जात नाही, वरूनही पाण्याचा फुवारा आहे. आपण पाहिलं तर आपल्या लेफ्ट साईडून आहे, समोरून आहे, पण तरीसुद्धा ही आग अजून विझत नाही आहे. कारण किती या आगीचं भीषण रूप काल असेल, आत्ता आपल्याला एवढं पाहायला मिळतंय. तर या आगीवर नियंत्रण आणण्यासाठी मोठमोठ्या सीडीज वापरले जातात, ज्याचा मशिनरीचा वापर करून या सीडी वापरल्या जातात. आणि त्याच्यामध्ये फोम म्हणजे फेस टाईपमध्ये असं जे काही मिश्रण असतं, पाण्याचं मिश्रण, ते मिश्रण आता इथं मारायला सुरुवात आहे. महत्त्वाचं म्हणजे या आगीमध्ये कुठलीही प्राणहानी झालेली नाही किंवा कुणालाही दुखापत झालेली नाही आहे. त्यामुळं सुदैवानं ही एक चांगली गोष्ट आपण म्हणू शकतो की एवढी भयानक आणि भीषण आग होती आणि यामध्ये प्राणहानी किंवा जीवितहानी कुठलीही झालेली नाही. ही एक जमेची बाजू आपण म्हणू शकतो. आग समोर दिसतीये. या पेंटसाठी वेगवेगळे केमिकल्स वापरण्यात येतात. नेमके हे केमिकल्स कोणते आहेत त्याची चौकशी आता होणार आहे. कारण ही जी आग होती, या आगीतून कार्बन मोनॉक्साईडचं प्रमाण जे होतं ते वाढत होतं. कारण त्यातून या केमिकलच्या जळण्यातून कार्बन मोनॉक्साईडचा खाली कार्बन मोनॉक्साईड तयार होत होता आणि त्यामुळं श्वसनासाठी किंवा आरोग्यासाठी हा घातक आहे. सध्या सुद्धा इथं जो स्मेल येतो तो पेंटचाच येतो आणि एक जळण्याचा वेगळा स्मेल असतो, तो सुद्धा स्मेल इकडे येतोय. अजूनही अग्निशमक दलाचे हे जवान आहेत, ते आग विझवण्यासाठी प्रयत्न करत आहेत. ही आग विझवताना जीव तयार होतो. अजूनही काही ठिकाणी मोठी आग आहे. कारण आपण पाहिलं तर मोठमोठे बॅरल्स आहेत केमिकलचे, कलर्सचे, तिकडे ही आग आहे असं सांगण्यात येत आहे.
काल जो उजो लागलो तो आणि आयचो खूप डिफरन्स आहे. काल ही रात आता बाहेर जो बेसमेंटाच्या वयर स्लॅब पडला. स्लॅबाच्या वयर 3 शीट्स येतात वयले ते पडले. ते पडलेले असले का पहिली 3 शीट्स ही आग जी होती ती दुपारी 2च्या दरम्यान लागली ड्रिल करून आणि पहिल्यांदा या आगीचे बघितले तर धुराचे असे काळे लोट यायला सुरुवात झाली होती. जवळपास 10 ते 15 किलोमीटरमध्ये हे आगीचे धुराचे जे लोट होते ते दिसत होते. एवढ्या मोठ्या प्रमाणात ही आग लागली होती, एवढी आगीची या भीषणता होती. आणि जवळपास 94-95 कामगार जे होते तर या कंपनीत काम करत होते आणि तेव्हाच शॉर्ट सर्किट झालं आणि या शॉर्ट सर्किटमध्ये ही आग लागण्याचा प्राथमिक अंदाज इकडे वर्तवण्यात येतो आणि सायरन करून सगळ्यांना अलर्ट करण्यात आलं. त्यानंतर कंपनीमधून सगळ्यांना बाहेर करण्यात आलं. त्यामुळे कोणतीही जीवितहानी किंवा कोणालाही दुखापत झाली नाही या आगीच्या दरम्यान. मात्र ही आग अजूनपर्यंत कायम आहे. अजूनपर्यंत ही आग विझवण्यासाठी जे अग्निशमक दलाचे जवान आहेत ते काम करत आहेत. आपण ही सगळी लाईव्ह दृश्य गोमंतकच्या फेसबुकच्या लाईव्हच्या माध्यमातून पाहत आहोत. या कंपनीमध्ये काम करणारे कामगार होते, त्यांच्या बाईक्स होत्या, त्या बाईकसुद्धा अगदी जळून खाक झाल्यात. तसंच आपण मगाशी जसं बोललो त्याच पद्धतीने एक ट्रक होता जो अनलोडिंगसाठी आला होता, तो ट्रकसुद्धा जळून खाक झालेला आहे. म्हणजे अक्षरशः त्याचा सांगाडा फक्त इकडे राहिलेला आहे. 6 महिन्यापूर्वीच त्या ट्रकच्या ओनरनी हा ट्रक विकत घेतला होता लोन काढून आणि त्यांच्याशी सुद्धा आपण बातचीत केली आहे. तो सुद्धा व्हिडिओ आम्ही तुम्हाला दाखवू निश्चितच. अगदी शर्थीचे प्रयत्न इकडे सुरू आहेत ही आग विझवण्यासाठी, कारण विझवलेली आग पुन्हा पुन्हा पेट घेते. केमिकल्स आहेत आणि सुरुवातीला आपल्याला इथल्या लोकांकडून आपण माहिती घेतली तर सुरुवातीला जेव्हा आग लागली सगळ्यांना अलर्ट करण्यात आलं. त्यानंतर जे कलरचे किंवा केमिकल्सचे ड्रम्स होते मोठे मोठे ते फुटत होते, त्याचे आवाजसुद्धा येत होते. त्यामुळे एक भीतीचं वातावरण या परिसरात पाहायला मिळत होतं. पहिल्यांदा फिलर्न आणि म्हापशा या एरियामधले जे अग्निशमक दलाचे बंब आहेत पाण्याचे तर ते आणण्यात आले, पण त्यानेही सुद्धा ही आग जी आहे ती विझवता आली नाही, कंट्रोल त्याच्यावरती करता आलं नाही. तर जवळपास 40-45 बंब इकडे कार्यरत होते. रात्रभर ही आग विझवण्यासाठी हे जे जवान आहेत ते कार्यरत इकडे होते. इंडियन नेव्हीची जितनी फायर ते पण आमचे पावलेले त्यांच्या मरण्याप्रमाणे तुम्ही त्यांनी लोक जे काय आपल्यासोबत इथं पोलीस अधिकारी सुद्धा आहेत. आपण आत्ताची नेमकी काय परिस्थिती आहे त्यांच्याकडून जाणून घेऊयात. सर नमस्कार. आता काय परिस्थिती इकडे सुरू आहे आणि कशा पद्धतीने अजूनही आग आपण इकडे पाहतोय की विझलेली नाहीये, त्याच्यावर प्रयत्न सुरू आहेत विझवण्यासाठीचे. काय कालपासूनची परिस्थिती तुम्ही अनुभवताय? काल जी आग होती दॅट वॉज अ हॉरिबल मॅसिव्ह फायर. यू कॅन कॉल इट इट्स अ डिझास्टर. त्यामुळे काल जी परिस्थिती होती आणि आत्ताची परिस्थिती, आता आग पूर्णपणे नियंत्रणात आहे. कारण आता बाहेर कुठे स्प्रेड झालेली नाही, कारण आम्ही रात्रभर प्रयत्न करून पहाटेपर्यंत आम्ही आग कंट्रोलमध्ये आणलेली आहे. आता ती आग पूर्णपणे कंट्रोलमध्ये आहे. आता फक्त झालेलं आहे कारण की ही मोठी शेड होती आणि हे टोटल शेड कॉलॅप्स झाल्यामुळे, हे स्ट्रक्चरच कॉलॅप्स झाल्यामुळे ते खाली जे बेसमेंटला त्यांचे जे काही रॉ मटेरियल फिनिश गुड्स होते ते जळत आहेत
आणि डिफिकल्टी येते म्हणजे काय, ते स्ट्रक्चर कॉलेप्स झालं, त्याचा जो स्लॅब आहे वरचा स्लॅब, तो स्लॅब त्या पडलेला आहे, त्याच्यावरती हे टीन शीट्स आहेत त्या पडलेल्या आहेत आणि हे सगळं फॅब्रिकेशनचं वर्क आहे. हे मोठं चॅलेंजिंग आहे कारण ह्या जे टीन शीट्स अँगल्स आहेत, हा स्लॅब आहे, हे ब्रेकरने आम्ही आता बीम्स कॉलम ब्रेक करून आतमध्ये पाणी मारायला वाटा करतोय. त्याचप्रमाणे आमची टर्नटेबल लेडर आहे, आम्ही फोम यूज करून वरून एरियल लेडरवरून आम्ही पाणी मारून आग विझवायचा प्रयत्न करतोय. आग आत्ता पूर्णपणे कंट्रोलमध्ये आहे. किती कर्मचारी इकडे आता कार्यरत आहेत? कालपासून आम्ही बघायचं झालं तर 100हून अधिक कर्मचारी आमचे गोवा फायर सर्व्हिसचे आहेत. त्या पलीकडे जायचं तर मार्मोगोवा पोर्ट ट्रस्ट, नेव्ही, डिफेन्स फायर सर्व्हिस हे सुद्धा आमच्या मदतीला होते. नक्की पूर्णपणे आता हे सगळं काम, आता मला वाटतं थोडीफार आग आहे जी बेसमेंटला तुम्ही म्हटलात त्या पद्धतीने, किती वेळ लागेल अंदाजे करायला हे? बघूया, कारण हे फार जिकरीचं काम आहे, कारण हे मॅन्युअली आम्ही करू नाही शकत. कारण आता जेसीबीज आम्ही लावलेले आहेत, जेसीबीने ह्या बीम्स तोडावे लागतात, ब्रेकरनं त्याचं बीम तोडावे लागतात, कॉलम तोडावे लागतात, स्लॅब तोडावं लागणार आहे. त्यावेळीच आम्ही कुठेतरी एक वाट पाण्यासाठी, पाणी किंवा फोम आतमध्ये टाकण्यासाठी एक वाट निर्माण करू, तेव्हाच ही आग विझेल. नक्कीच आपण पाहिलं तर सगळेच गोवा पोलीस फोर्सचे सुद्धा कर्मचारी इकडे कार्यरत, अग्निशामक दलाचे जवान इकडे आता कार्यरत आहेत आणि अजूनही जी बेसमेंटला आग आहे ती विझलेली नाही. ती आणखी किती, आता मगापासून आपण पाहिलं तर ती आणखी ती पेट घेते आणि ते ज्या पद्धतीनं म्हणाले की हे जिकरीचं काम आहे, अजून आपल्याला अंदाज सांगता येत नाही की किती वेळ लागेल अजून हे पूर्णपणे कव्हर करायला. आपण साईडला बघतो की कार सुद्धा अक्षरशः जळालेली आहे, साईडला 2 व्हीलर्स आहेत. म्हणजे कदाचित या लाईव्हमध्ये तुम्हाला कसं दिसतं मी सांगू नाही शकत, पण समोर जी दृश्य दिसत आहेत ती पूर्ण जे गाड्या आहेत, कार्स आहेत किंवा 2 व्हीलर्स आहेत त्या अक्षरशः जळून खाक झालेले आहेत. फक्त लोखंडी सांगाडा राहिलेला आहे, तो पण तुटक सांगाडा आपल्याला इकडे पाहायला मिळतोय. तर सध्याची ही पिलणच्या ज्या औद्योगिक वसाहतीमध्ये बेजस बेकर्स या कंपनीमध्ये लागलेली कालची जी आग होती ती आत्तापर्यंत विझवण्याचा प्रयत्न सुरू आहे आणि ही लाईव्ह दृश्य तुम्ही गोमंतकच्या फेसबुक लाईव्हमध्ये पाहिलेली आहेत. सुदैवानं कोणतीही जीवितहानी झालेली नाही, मात्र ही जी काही कंपनीची कोट्यावधी रुपयांची जी उलाढाल कंपनीने केली होती आणि या पद्धतीनं हा प्रोजेक्ट उभा होता तो मात्र इकडे जळून खाक झालेला पाहायला मिळतो. बघूयात या संदर्भातले काही अपडेट असतील ते आम्ही तुम्हाला आमच्या वेबसाईटच्या माध्यमातून, फेसबुक आणि यूट्यूबच्या माध्यमातून, टीव्हीच्या माध्यमातून आम्ही नक्कीच देत राहू. कॅमेरा पर्सन राज बोरभाटकरसह मी संघवी राजवर्धन, पिळण, गोवा.